डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण सुक्कं चिकन बनवणार आहोत। तर हे अर्धा किलो चिकन आहे। मस्तपैकी बघा, आपण या ठिकाणी पाहू शकता स्वच्छ धुवून साफ करून याचे पीसेस साईजमध्ये कटिंग करून घेतलेली आहे। या वाटीमध्ये आम्ही आलं लसूण मिरची घेतलेली आहे आणि ह्याच्यात कोथिंबीर घेतला आहे, कढीपत्ता बाजूला आहे आणि गॅसवरती एक टोप आम्ही हे बनवण्यासाठी तापत ठेवलेला आहे। आणि या ठिकाणी कांदा जो आहे ना, अशी 2-4 कांदे आहेत ना चिरून मस्तपैकी चॉप्स करून घेतलेले आहेत। आता आम्ही काय करणार आहोत, हे जे मिश्रण जे आहे आपल्याला दिसते ना आलं लसूण मिरचीचं, ते आपण मिक्सरमध्ये टाकत आहोत। मिक्सरमध्ये टाक। आता कोथिंबीर सुद्धा यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली होती, ती मिक्सरमध्ये टाकली आहे। फिरवून आणूया। मिक्सर लावून आणलेला आहे, आपण पाहू शकता। झाकण खोल। हे बघा, या ठिकाणी आम्ही आलं लसूण मिरचीची पेस्ट म्हणजे मिक्सर लावून घेतलेला आहे। आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया। आता गॅसवरती आम्ही एक टोप जो आहे या ठिकाणी चिकन बनवण्यासाठी तापत ठेवला होता मंद आचेवर। आता त्यामध्ये साधारणतः 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आहे। या ठिकाणी आपण पाहू शकतो की या वाटीमध्ये आहे ना खडा मसाला घेतलाय। 2 दालचिनी आम्ही यामध्ये टाकत आहोत आणि तमालपत्र टाकत आहोत। आता या टोपामध्ये तेलात चक्र फूल टाकलं आहे, त्याच्यामध्ये 4 लवंगा आणि 4-5 काळी मिरी हे तेलामध्ये छान पद्धतीने मस्तपैकी परतून घ्यायचं, जेणेकरून फ्लेवर जो आहे या तेलामध्ये उतरेल। आणि आता आपल्याला हा बाजूला कटिंग केलेला बारीक चिरलेला जो कांदा आहे ना, तो यामध्ये ॲड करायचा आहे। हा कांदा जो आहे टोपातील चांगला मस्तपैकी परतून घ्यायचा, म्हणजे कांदा मस्तपैकी तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। आपण पाहू शकता कशा पद्धतीने आम्ही हा मस्तपैकी परतून त्याला बनवत आहोत। टोपामधील कांदा छान प्रकारे लालूच तांबूस होईपर्यंत आम्ही भाजलेला आहे। आता यामध्ये आलं लसूण मिरचीची जी आम्ही मिक्सरला लावून हे केलं होतं ना, मिक्स केलं होतं, ते आपण यामध्ये ॲड करायचं। आता या कांद्यामध्ये या आलं लसूण मिरचीचा जो फ्लेवर आहे तो उतरला पाहिजे, यासाठी आपण हे परतून घेऊया। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान प्रकारे आपल्याला आता हे परतून घ्यायचं आहे। टोपामधील कांदा छान प्रकारे फ्राय होऊन आलं लसूण मिरचीची जी चव आहे ती सुद्धा त्याने ॲब्झॉर्ब करून घेतलेली आहे। टोपामधील कांद्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट छान प्रकारे परतून झालेली आहे। आता या टोपामधील सर्व मिश्रणामध्ये आपण मसाले टाकायचे। अर्धा 1 चमचा हळद टाकूया, धने पावडर 2 चमचे, मसाला 2 चमचे या ठिकाणी आम्ही टाकला आहे। अजून पाहिजे तर ॲड करू शकतो। आणि आता हे छान प्रकारे परतून घ्यायचं। टोपामधील कांद्यामध्ये जे मसाले टाकले होते ना, चांगले असे भाजून झालेले आहेत। आता आपण यामध्ये चिकन टाकायला घेऊया। आणि आता हे छान प्रकारे ढवळून घ्यायचं, जेणेकरून सर्व मसाला जो आहे तो चिकनच्या पीसेसला लागेल। सर्व बाजूनी परतून आपल्याला या चिकनला हा मसाला जो आहे तो लागेल अशा पद्धतीने ढवळायचा आहे। आता या टोपावरती आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि या टोपाच्या झाकणावर आपल्याला पाणी ओतायचं आहे, जेणेकरून चिकन जे आहे ते आतून करपणार नाही। 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत। आपण पाहू शकता या टोपावरती जे पाणी ठेवलं होतं ना, ते सुद्धा छान प्रकारे गरम झालेलं आहे। आणि आता झाकण बाजूला करून पाहूया। वाव, आतील चिकन हे शिजलं आहे आणि वाफ सुद्धा आला आहे आणि या चिकनला स्वतःच असं पाणी सुद्धा सुटलेलं आहे, जेणेकरून जे पाणी सुटल्यानंतर मसाला जो खाली राहतो ना, तो आता सर्व मसाला या चिकनच्या सर्व पीसेसला लागला पाहिजे, यासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। तेच ताट आपल्याला पुन्हा 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, झाकण्यासाठी वापरायचं। 10 मिनिटे झालेली आहेत। आता हे झाकण बाजूला करून पाहूया। वाव, खूप सुंदर असं वाफाळलेलं सुक्क चिकन हे
तयार झालं आहे. आता टोपामधील सुक्क चिकन जे आपण आता बनवलं ते आता एका बशीमध्ये काढून घेऊया. चला, ही लेग पीस या बशीमध्ये सुरुवातीला काढून घेतली आहे. आता बाकीचे सुक्क चिकन हळूहळू या बशीमध्ये आम्ही काढून घेत आहोत. अशा प्रकारे आम्ही सुक्क चिकन बनवलं आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.